नमस्कार, मी ऋषाली नेमन कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी पौष्टिक पकोडा। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी डाळी घेतली आहे। ही उडदाची डाळ, मसूरची डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ हे 2 तास मी भिजत ठेवलेले आणि आता स्वच्छ धुवून घेतले। एक बटाटा किसून पाण्यात ठेवले आणि हा कच्चा मसाला आहे। अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं। आता आपण डाळी सगळ्या वाटून घेऊया। उडदाची डाळ, चण्याची डाळ, मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ। इथे आता आपण लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या। इथे आपण पाण्याचा वापर नाही करणार आहे। आता इथे आपल्या डाळी सगळ्या मिक्सरला वाटून झाले आहे। बिलकुल पाणी नाही वापरलंय। चवीनुसार मीठ, बटाटा त्याचं व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे आपण। आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, जास्त जाड पण नाही पाहिजे, जास्त पातळ पण नाही पाहिजे, मीडियम इतपत। इथे आता आपलं तेल गरम आहे। इथे आपण सोडा वापरला नाहीये। सोडा न टाकता पण बघा किती छान फुलले। पकोड्यांचा कलर बघा फार सुंदर आलाय। मुलांसाठी तर छानच आहे हे पकोडे। सगळ्या डाळी आपण ह्याच्यात वापरले। ह्याच्यामध्ये आपण तांदूळ वापरल्यामुळे एकदम क्रिस्पी लागतात हे पकोडे। तुम्ही कुठे प्रवासात पण हे घेऊन जाऊ शकतात, खूप टेस्टी लागतात। पकोडे तयार आहेत आपले, प्लेटमध्ये काढून घेऊया। आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया आपण एका नवीन रेसिपी सोबत।